गपकी रे. ही बघ गाडीवर फिरण्याचे फायदे. फोर व्हीलरवर फिरायला अशी मजा नाही येत. इथं थांबायचं नाही काय नाही, सलग जात राहायचं गाडीवर फिरायला. असं बघ आपल्या इथं पाहिजे का आपल्या इथं, म्हणजे आपल्या इथनं 50 किलोमीटर आहे आपल्या इथे. बाहेरनं लोक येतात मधनं आपल्या इथनं मधनं बघ 60-70 किलोमीटर पडतं. वरनं माणूस जात इथून. हे घरापासून किती 50 किलोमीटर आहे महाबळेश्वर. भाई असं मैदान आपल्या इथं पाहिजे होतं. इथं फक्त 4 भिंतीशिवाय काय नाही. दुखायला लागले चालू भिजलं तर नाही फुल पॅक हवेची वाटलं. त्याच्यात आवाज जाते का नाही. हा आवाज घुमतो पूर्णच आहे इकडं. तिथनं बोललं तिकडं काय जास्त आईला पुढचा पॉईंट बघायला भेटणार नाही. पण आता आपलं पाऊस पडतो कपडे वाळून कसे निघतील. पण असली मजा तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यातच आहे महाबळेश्वराला. इथं बसून फोटो काढलेले या दगडावर. माझ्याकडे फोटो असतील का नसतील माहीत नाही अजून, पण हा पुढे जायचं होय. काहीच दिसेना झालंय, आपणच दिसतोय फक्त. हो तर काय, हे रस्ता बघ. यातले असं वाटतंय समुद्रात चालू आहे. बघ अभि बघ. भयंकर आहे बाबा, भयंकर. चालवायची ना झाली. गाडीवाली कशी भेटते.
हे काय इथलं हे काय टोके ते झेंडा होते म्हणजे नाही हे नाही तर ते कारण मी पहिला आलो होतो ना रस्ता विसरलो होतो. पहिले स्टार्ट पैसे करता करता नाही का याच्यावरचा फोटो नाही भरगी बेकार आहे. इकडे की तू इकडे काय बघतो हो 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 एक नंबर रेंज आली. असं वाटतंय समुद्रात फिरतोय आबा आपण. हा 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 जंगलच आहे का रे हे पूर्ण. काय तळ का काय खोल हा विहीर दिसते.
हा कुठला आहे तो माणसं येत असलेल्या ट्रॅकवर. हो का, म्हणजे मागच्या खालनं ह्याच्यातनं आता तिथनं म्हणजे गुफा आहे का ही? अच्छा.